माय श्रद्धा रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कॉर्न पोटॅटो समोसा। प्रथम कढईमध्ये तेल गरम होऊ द्यायचं, त्यानंतर जिरं मोहरी कढीपत्ता टाकून फोडणी तयार करायची। नंतर त्यामध्ये हिरवी मिरची आल्याची पेस्ट टाकायची, ती पण छान परतायची। नंतर त्यामध्ये स्मॅश केलेला पोटॅटो उकडलेले कॉर्न टाकून त्यामध्ये कोथिंबीर लाल मिरची पावडर धना जिरा पावडर गरम मसाला टाकून छान मिक्स करायचे आणि थोड्या वेळ होऊ द्यायचं। नंतर साईडला ठेवून द्यायचं ते सारण। नंतर ताटामध्ये मैदा गव्हाचे पीठ ओवा मीठ आणि त्यामध्ये गरम केलेले तेल टाकून छान मिक्स करायचं आणि हाताने छान पाणी टाकून आपण कणिक भिजवतो त्याप्रमाणे घट्ट गोळा बनवून घ्यायचा। तो पण अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून द्यायचा। नंतर त्याची आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे छोटी अशी चपाती लाटून घ्यायची। नंतर त्याचे 2 भाग करायचे। नंतर त्याला समोसाचा आकार द्यायचा। नंतर त्यामध्ये जे सारण बनवलं आहे ते भरायचं आणि छान तेलामध्ये तळून घ्यायचं। खूप छान होतात, नक्की करून बघा। चॅनलला लाईक शेअर